नमस्कार, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी कालवं फ्राय घेऊन आलेली आहे आणि कालवाची थपथपीत अशी चटणी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर दोन्हीही रेसिपी आहे. जर तुम्हाला हे दोन्ही रेसिपी जर आवडल्या तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि ह्या रेसिपी मी कशा बनवल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता हे जे मी घेतलेले आहेत कालवं, तर ही कालवांना ना जरा कवचे येतात. कवचे म्हणजे जरा दगडाचा हे भाग असतो थोडासा, तो असतो. तर तुम्ही व्यवस्थित असं कालवं करायच्या आधी व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे, नाहीतर ते दाताला वगैरे कचकच असं लागू शकतं. तर मी साफ करून घेतले. छोटे होते ते मी वेगळे केले आणि मोठे आहे ते फ्रायसाठी मी वेगळे केलेले आहेत. तर आता पहिलं मी करणार आहे कालव्याची थपथपीत अशी चटणी करून दाखवते. त्याच्यासाठी मी खोबरं भाजून घेतलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्याच्यात तुम्हाला जर पाहिजे तर कांदा पण घालू शकता आणि आलं लसूण पण घालून हे सगळं व्यवस्थित भाजू शकतात. पण मी खोबरं आणि कोथिंबीर हे केलेले भाजून घ्यायचे आणि ते वाटण करून घ्यायचं आहे. आता एका बाजूला गॅसवर मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घातलेले आहे. आता हे 2 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. कारण की सोनेरी रंग परतून का घ्यायचा आहे कांदा, कारण हा कांदा जर कच्चा राहिला तर गोडूस लागू शकतं आणि कालवाला मग टेस्ट राहणार नाही, एकदम असं गोडूस लागणार. त्याच्यामुळे व्यवस्थित असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 1.5 चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. मग अशी मी तुम्हाला सांगितलं वाटणामध्ये पण टाकू शकता, मग काही गरज नाही याच्यात टाकायची तुम्हाला आलं लसूणची पेस्ट. तर आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला मोठा, त्याचं मी पेस्ट करून घेतलेली आहे, ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे या कांद्यामध्ये. तर चांगली परतून घेतली. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे मालवणी मसाला घालणार आहे आणि 2 चमचे लाल तिखट घालणार आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित हे मसाला व्यवस्थित या कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे. तर आता बघा छानपैकी असा मी परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर हे पूर्ण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं मी सगळं हे वाटण वापरलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं चांगलं आता परतून घेतलेलं आहे. तर आता ह्याला मी चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घालायच्या आहेत, खूप छान लागतात. आता हेही व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मेन म्हणजे कालवं घालायचे. तर कालव्याला पाणी खूप सुटत असतं सारखं. तुम्ही जेवढा वेळ ठेवणार तसं त्याला पाणी सुटतच राहतं. तर तुम्ही कालवं व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर ह्याच्यात आधी पाणी घालू नका. झाकण लावून चांगली अशी वाफ काढून घ्यायची. जर तुम्हाला वाटलं की हे जरा थोडं पातळ पाहिजे तर तुम्ही याच्यात पाणी घालू शकता. तर मी याच्यात जास्त पाणी वापरलेलं नाही आहे, थोडंसं घातलेलं आहे पाणी. आणि हे चांगलं असं भाताबरोबर खाण्यासाठी रेडी आहे. बघा मस्त असं झालेलं आहे, रंगही सुंदर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये फक्त आता मी कोकम घालायचे राहिले तर मी कोकम घालून घेते. आता कोकम घातलेले 2-3च कोकम घेतले. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. आता ही रेडी आहे रेसिपी आणि मस्त अशी भाकरीबरोबर चपातीबरोबर ही रेसिपी तुम्ही खाऊ शकता. भाताबरोबर अप्रतिम लागतो आहे. तर नक्की तुम्ही ह्या कालवाची थपथपीत चटणी करून पहा. तर आता मी तुम्हाला कालवं फ्राय करून दाखवते. तर एका बाउलमध्ये मी ठेवले होते, त्याला पाणी खूप सुटत असतं कालवाला, तर मी त्या वेगळ्या प्लेटीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर आता 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये 1.5 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे आणि 1-1.5 चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आंबट पण थोडंसं टाकायचं. तर तुम्ही चिंच किंवा लिंबू टाकू शकता, लिंबाचा रस, किंवा आमच्या कोकणामध्ये आम्ही आगळच घालतो. आगळ म्हणजे कोकमाचा रसच घालतो. तर आता हे घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याला मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आणि हे ठेवायचं नाही, कारण ह्याला जेवढा वेळ तुम्ही ठेवणार तेवढं तसं ते पाणी सुटत राहणार, त्यामुळे हे लगेच करायला घ्यायचं आहे आपण. आता मी ह्याला वरून लावायसाठी रवा घेतलेला आहे. रवा, तांदळाचं पीठ आणि थोडासा मसाला आणि थोडंसं किंचित मीठ घालून हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याला मी कालवांना हे रवा लावून घेते. तर सगळ्यांना मी चांगला व्यवस्थित रवा व्यवस्थित लावून घेते. म्हणजे आधी सगळ्यांना, म्हणजे जेवढे आपल्याला फ्राय करायचे तेवढ्यांना मी लावून घेतलेलं आहे. आता मी एका बाजूला गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करायला. तर तवाही मी चांगला आता गरम करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि ही कालवं व्यवस्थित अशी कुरकुरीत होईपर्यंत चांगली अशी
भाजून घ्यायचे आहे. तर सोडताना कधीही कालवा वगैरे कुठलीही नॉनव्हेजची वस्तू असली ना, फिश वगैरे, तर गॅस फास्ट ठेवायचा आणि नंतर बारीक करायचं. सगळी व्यवस्थित तव्यावर घालून झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर हे कुरकुरीत होईपर्यंत चांगले असे दोन्ही बाजूनी व्यवस्थित परतून घ्यायचे. तर आता मी एका बाजूनी पलटून घेतलेत. आता हे रेडी आहेत बघा. तर आता मी एका साईडला हे सगळं ठेवलेलं, म्हणजे याचं तेल सगळं आहे ते ह्या तव्यामध्ये सगळं उतरून जातं आणि बाकीचे मी दुसरी ज्याला रवा लावून ठेवलं ते सगळं मी घालणार आहे परत. तर हे बघा परत मी घातलेले ते पण चांगले असे रेडी झालेले आहेत. तर असे हे झटपट असे कालवं फ्राय खूप छान लागतात आणि मस्तपैकी तुम्ही हे झटपट असे कालवं तयार करू शकता. तर बघा हे कालवं दिसायला किती सुंदर आहे, अप्रतिम आहेत ना, आणि खायला तर खूप अजून छान लागतात. तर नक्की ह्या पद्धतीत कालवापासून 2 रेसिपी मी तयार केल्या आहेत. ते तुम्हाला आवडले असतीलच, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि जर या 2 रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही माझे चॅनल लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि माझं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.